Hello students, today we will see Gabriel thalamide synthesis. In previous video lecture, we have started method of preparation of amines and we have prepared amines from nitro compounds, then from aminolysis process, then from cyanides, then from amides. We have seen these four preparation of amines. And today you will see Gabriel thalamide synthesis. Gabriel, name of scientist, thalamide. Thalamide आता कैसे लगता है? Thalic acid. तुम्हें सर्वनाम है इतिहास है. Thalic acid. Thalic acid का formula क्या है? हाँ, thalic acid का formula है. क्या है? Thalic acid. Thalamide नहीं है. Thalic acid. मग अमाइड म्हणजे काय असतो? NH2. इमाइड म्हणजे काय असतं? NH. ओके, हा थॅलिक ऍसिडचा फॉर्म्युला आहे. तर त्याच्यापासून इमाइड मीन्स NH फंक्शनल ग्रुप अटॅच असेल तर त्याला बोलतो आपण थॅलॅमाइड. गॅब्रिल थॅलॅमाइड सिंथेसिस, थॅलॅमाइड सिंथेसिस, अँड फ्रॉम थॅलॅमाइड वी कॅन प्रिपेअर प्रायमरी अमाइन्स, नॉट सेकंडरी अँड टर्शरी. We can prepare primary amines, and that process is called as Gabriel thalamide synthesis. Okay, तीन चार step ची reaction है, but easy है. लक्ष्य ठेवने से step by step जर लक्ष्य ठेवला तो सोपी है. Firstly, thalamide reacts with alcoholic potassium hydroxide, and we will get a sodium salt of thalamide. Okay, first this thalamide react with alcoholic KOH. अल्कोहोलिक KOH इतक्यानंतर काय होतं? के इथं अटॅच होतो नायट्रोजनला अँड के रिप्लेसेस हायड्रोजन ऑफ दिस नायट्रोजन अँड फॉर्म्स द पोटॅशियम सॉल्ट ऑफ थॅलॅमाइड. आणि हा एच आणि ओ एच कंबाईन होऊन काय तयार होतो? एच टू ओ रिमूव्ह होतो. ओके, इथे लिहितो मी सी डबल बॉन्ड ओ एन, सी डबल बॉन्ड ओ K plus N minus. Potassium salt of thalamide. Okay, potassium salt. First step. एक step अच्छा था नहीं? First step, thalamide reacts with alcoholic potassium hydroxide and we will get the potassium salt of thalamide. Then this potassium salt of thalamide reacts with alkyl halide. Reacts with alkyl halide, not aryl halide. Okay. Aryl halide do not react with this potassium salt of thalamide or anion. Okay, only alkyl halides react with this anion. Therefore, we can produce only primary amines or primary alkyl amines only by Gabriel thalamide synthesis. We can't prepare aryl amines by this method because here aryl halide does not react with this anion, a potassium salt. दुसरा विचार, दिस पोटेशियम सॉल्ट ऑफ थैलामाइड रिएक्ट विथ अल्काइल हैलाइड and forms alkyl halide and forms this R replaces the K plus and form N alkyl thalamide, forms N alkyl thalamide. Then this N alkyl thalamide, it's not like N alkyl because alkyl group attached to nitrogen. N alkyl alkyl thalamide. Then this N alkyl thalamide again reacts with the strong base sodium hydroxide. We will get a primary amine. Okay, next step madhe हे करून घ्या.
एक एक स्टेप झाल्यानंतर पॉज करून लिहात नोटबुक वरती. एन अल्कल थैलामाइड रिएक्ट्स विथ एनर्ज बेस स्ट्रॉन्ग बेस. इथे काय होणार, दिस बॉन्ड ब्रेक हियर, दिस बॉन्ड ब्रेक हियर, ओ एन ए कंबाइन विथ दिस सी डबल बॉन्ड ओ, हियर ऑल्सो ओ एन ए कंबाइन विथ दिस एंड हायड्रोजन कंबाइन विथ दिस. इथे हायड्रोजन, इथे हायड्रोजन, हियर ओ एन ए, मीन्स व्हाट विल फॉर्म, वी विल गेट अ सोडियम सॉल्ट ऑफ थैलिक एसिड सी ओ ओ एन ए, हियर ऑल्सो सी ओ ओ एन ए एंड प्लस आर एन एच टू. दिस इज युअर प्राइमरी अमाइन एंड विच इज अवर मेन प्रोडक्ट. वी हैव प्रिपेयर्ड प्राइमरी अमाइन फ्रॉम थैलामाइड एंड दिस इज युअर प्रोसेस गैब्रिल थैलामाइड सिंथेसिस. बघा स्टेप बाय स्टेप लक्षात ठेवा, कुठेच काय होणार नाही, पूर्ण प्रोसेस समजते. फर्स्ट थैलामाइड रिएक्ट्स विथ पोटेशियम हाइड्रोक्साइड और अल्कोहलिक पोटेशियम हाइड्रोक्साइड, वी विल गेट अ पोटेशियम सॉल्ट ऑफ थैलामाइड. In that potassium salt of thalamide reacts with alkyl halide, we will get a N-alkyl thalamide. And N-alkyl thalamide reacts with sodium hydroxide, we will get a primary amines and byproduct sodium thalate or sodium salt of thalic acid. A byproduct and this is your main product. Ata, yamadhe tamala kutla amine prepare karayche, but we can prepare only primary amines by this method. Not secondary and tertiary, and we can't prepare aryl amines also by this method, because aryl halide does not react with anion of thalamide. Okay, so suppose tumhala ethane amine prepare karayche, baki sarva process same thevayche, we have to use ethyl halide, ethyl bromide, ethyl chloride, any when रिएक्शन ऑफ पोटॅशियम सॉल्ट ऑफ थैलामाइड विथ अल्कल हैलाइड, त्यावेळेस काय करावं लागेल, तुम्हाला इथाइल हैलाइड यूज करावा लागेल. सपोज यू हैव टू प्रिपेयर प्रोपेन अमाइन, देन वी हैव टू यूज प्रोपाइल हैलाइड. म्हणजे कुठला अमाइन पाहिजे तो प्रिपेयर करत असताना तुम्हाला कुठे चेंज करावं लागणार आहे, अल्कल हैलाइड कुठला घ्यायचा आहे त्या ठिकाणी चेंज करावं लागणार आहे. सपोज वी हैव टू प्रिपेयर इथेन अमाइन by using gabbryl thalamide synthesis, gabbryl thalamide synthesis, then baga kay tayar karayche ethanamine first madhe ghetoy baga tich process hai. pahilyanda this is your thalamide reacts with KOH, alcoholic KOH, and forms C double bond O, C double bond O, N K plus H2O. ये तो minus H2O ले लेते हैं, साथ this is your potassium salt of thalamide. K plus N minus. And again, this react with ethyl chloride CH3CH2Cl. See, इसमें end point है. कुटला amine prepare कराइए सही. Which amine we have to prepare, that depends on the which alkyl halide we take. Okay, we have to prepare ethanamine, therefore we have to take here ethyl halide. Suppose we have to prepare propanamine, then we have to take propyl halide here. Okay, this react with this potassium salt and we will get N-ethyl thalamide. And again this react with sodium hydroxide and we will get COONa and here also COONa plus this 2H combined with C2H5N and forms C2H5NH2. We have prepared ethanamine from thalamide. Okay, that's it. The reaction with the gabbryl thalamide synthesis. And next method of preparation
from Hofmann bromamide degradation reaction. Next बघा महत्त्वाची रिएक्शन आहे. नेक्स्ट मेथड ऑफ प्रिपरेशन Hofmann bromamide degradation reaction. By this method we can prepare amine with one less carbon atom. Okay. एक कमी कार्बनचा अमाइन आपण तयार करतो कशापेक्षा अमाइड पेक्षा. या रिएक्शन मध्ये रिएक्टंट काय अमाइन अमाइड अमाइड फंक्शनल ग्रुप यू नो COnH2 एंड फ्रॉम अमाइड वी कैन प्रिपेयर अमाइन. Hofmann नेम ऑफ साइंटिस्ट साइंटिस्ट Hofmann डिस्कवर्ड दिस रिएक्शन नेम्ड एज Hofmann bromamide degradation रिएक्शन एंड दिस इज अ रीअरेंजमेंट रिएक्शन. ओके याचं मेकॅनिझम पण आपण पाहणार आहोत. जनरल घ्या RCONH2 आता अमाइड जनरल रिप्रेझेंटेशन ऑफ अमाइड अमाइड रिएक्ट्स विथ ब्रोमीन Br2 प्लस 4NaOH किती 4NaOH बेसिक कंडिशन ब्रोमीन. ओके दिस गिव्स RNH2 अमाइन्स प्लस Na2CO3 प्लस 2NaBr प्लस H2O. ओके NaBr आर NH2 किती H2 राहतील 2H2. ओके दिस इज द Hofmann bromamide degradation रिएक्शन. इन दिस रिएक्शन we prepare amine from amide, but suppose there is the propanamide. Propanamide undergoes Hofmann bromamide degradation and we will get ethanamine, means we will get amine with one less carbon atom in Hofmann bromamide degradation reaction. Suppose we have to prepare ethanamine, then we have to take propanamide. Suppose we want to prepare propanamine by Hofmann bromamide degradation reaction, then we have to take a reactant butanamide. Okay, एक याचं एक्झाम्पल घ्या. ही जनरल रिएक्शन आहे RCONH2. एक एक्झाम्पल घेऊन बघूया. CH3C(OOO)NH2 अमाइड आहे विथ टू कार्बन दोन कार्बनचा. नेम ऑफ दिस इथेनामाइड. दिस अंडरगोज Hofmann bromamide degradation रिएक्शन. त्याच्यामध्ये काय दिस अमाइड रिएक्ट विथ ब्रोमीन इन बेसिक कंडिशन. ओके बेसिक कंडिशन काय फॉर्म होईल CH3NH2 प्लस Na2CO3 प्लस 2NaBr प्लस 2H2O. इथे काय तयार झाले मिथेनामाइन फ्रॉम इथेनामाइड. मिथेनामाइन प्रिपेअर फ्रॉम इथेनामाइड. याचे एक मेकॅनिझम आपण या रिएक्शनचं बघूयात म्हणजे तुम्हाला आणखी चांगल्या पद्धतीने समजून येईल. मेकॅनिझम ऑफ Hofmann bromamide degradation रिएक्शन हाऊ द अमाइन्स आर प्रिपेअर्ड फ्रॉम अमाइड. ओके बाय Hofmann bromamide degradation रिएक्शन. सी मेकॅनिझम फर्स्टली दॅट अमाइड CONH2 अटॅक बाय न्यूक्लियोफाइल OH मायनस फ्रॉम NaOH बेस. ओके NaOH होता बेस पासून द न्यूक्लियोफाइल अँड दॅट इथं NH2 ला आपण असं लिहू शकतो दॅट OH मायनस अटॅक ऑन दिस हायड्रोजन अँड इथं अगोदरच एक लोन पेअर असतो गुणाकार होईल आणखीन एक लोन पेअर इन्क्रीज होईल. काय फॉर्म होईल CH3 C डबल बॉन्ड O N इथं एक लोन पेअर
आणखीन एक लोन पेअर म्हणजे मायनस चार्ज, इथे एक एच, इथे ओके अनायन फॉर्म. फर्स्टली दॅट बेस, स्ट्रॉंग बेस ओ एच मायनस अबस्ट्रॅक्ट द हायड्रोजन ॲटम फ्रॉम अमाइड अँड फॉर्म अनायन. पुन्हा काय होतं, दिस अनायन अटॅक ऑन द ब्रोमिन मॉलिक्यूल सी एच थ्री सी डबल बॉन्ड ओ एन मायनस एच अटॅक ऑन द ब्रोमिन मॉलिक्यूल बी आर बी आर अँड फॉर्म्स सी एच थ्री सी डबल बॉन्ड ओ एन, इथं बी आर अटॅच होईल आणि हा जो बॉन्ड ब्रोमिन मधला ब्रेक होतो तो दुसरा ब्रोमिन लोन पेअर घेतो. इथं आरो मी दाखवलाय, हा जो बॉन्डिंग मधला लोन पेअर कुणाकडे गेलाय, म्हणजे बॉन्डिंग मधले जे दोन इलेक्ट्रॉन आहेत, टू इलेक्ट्रॉन, सेड पेअर ऑफ इलेक्ट्रॉन टेक्स दिस ब्रोमिन अँड फॉर्म्स द बी आर मायनस. काय फॉर्म करतील, बी आर मायनस, ओके सी एच थ्री सी ओ एन बी आर एच. देन अगेन दिस अटॅक बाय द बेस, स्ट्रॉंग बेस ओ एच मायनस सी एच थ्री सी डबल बॉन्ड ओ एन बी आर एच अटॅक बाय द ओ एच मायनस, इथं पुन्हा आणखी अटॅच होईल, फॉर्म्स द सी एच थ्री सी डबल बॉन्ड ओ एन बी आर एअर लोन पेअर, एअर लोन पेअर. बघा एरो कसं दाखवलंय, ओ एच मायनस अटॅक ऑन द हायड्रोजन, हायड्रोजन याच्यासोबत जाईल अँड दिस पेअर ऑफ इलेक्ट्रॉन गोज ऑन द नायट्रोजन अँड एअर फॉर्म हॅव अ मायनस चार्ज. देन हिअर रिअरेंजमेंट टेक प्लेस, इथं काय होतं, रिअरेंजमेंट टेक प्लेस अँड फॉर्म अ आयसोसायनेट, फॉर्म अ आयसोसायनेट ॲज अ इंटरमिडिएट. ओके इथं काय होईल, या तीन स्टेप आल्या तिथं. सी एच थ्री सी डबल बॉन्ड ओ एन, हियर यू हॅव टू लोन पेअर मायनस चार्ज, हियर बी आर, दिस अल्काइल ग्रुप अटॅक ऑन द नायट्रोजन अँड अटॅचेस टू द नायट्रोजन अँड हियर यू हॅव द, हियर यू हॅव द प्लस चार्ज अँड हियर मायनस, हियर डबल बॉन्ड विल बी फॉर्म. इथं काय होतो, डबल बॉन्ड फॉर्म होतो अँड व्हॉट विल अपन सी एच थ्री सी एच थ्री एन बी आर डबल बॉन्ड सी डबल बॉन्ड ओ फॉर्म्स द आयसोसायनेट. सेम टाइम ब्रोमिन लिव्ज, ब्रोमिन पण निघून जातो, सेम टाइम ब्रोमिन लिव्ज फॉर्म्स द बी आर मायनस. ओके अँड दिस इंटरमिडिएट इज नथिंग बट आयसोसायनेट, याला काय बोलतो आपण, आयसोसायनेट. ओके सी एच थ्री एन डबल बॉन्ड सी डबल बॉन्ड ओ, याच्यावरती पुन्हा ओ एच मायनस बेसचा अटॅक होईल अँड फॉर्म द सी एच थ्री एन सी, सी एच थ्री एन डबल बॉन्ड सी इथं अटॅक करेल ए ओ एच ओ मायनस. ओके देन हियर इज द टॅटोमरायझेशन टेक प्लेस, टॅटोमरायझेशन फॉर्म्स सी एच थ्री एन सी एन एच इज हियर सी डबल बॉन्ड ओ ओ मायनस अँड इन प्रेझेन्स ऑफ एच टू ओ अँड ओ एच मायनस बेसिक एच टू दिस सी ओ टू इज रिमूव्ड अँड फॉर्म्स द सी एच थ्री एन एच टू प्लस सी ओ टू. दिस इज युअर प्रायमरी अमाइन, हा तुमचा काय फॉर्म झालेला आहे, प्रायमरी अमाइन फ्रॉम अमाइड. हे मेकॅनिझम तुमच्या स्टेट बोर्डच्या बुकमध्ये नाही आहे, फक्त हे जेई मेन्स ॲडव्हान्स किंवा नीटच्या विद्यार्थ्यांनी लक्षात घ्या. याच्यामध्ये इंटरमिडिएट कोणता फॉर्म होतो हे कधी कधी विचारलं जाऊ शकतं. इन हफमन ब्रोमामाइड डिग्रेडेशन देर इज द इंटरमिडिएट फॉर्म इज द आयसोसायनेट. ओके आयसोसायनेट आणि ते कसं होतं, दिस इज द हफमन ब्रोमामाइड रिअरेंजमेंट रिएक्शन. ही कोणती आहे, रिअरेंजमेंट रिएक्शन. सी हियर हियर रिअरेंजमेंट टेक प्लेस इन टू द सेम कंपाऊंड अँड फॉर्म अ डिफरंट कंपाऊंड. ओके
as a mechanism है, we have prepared amine from amide with one less carbon atom. Okay. Another. See, हा question तुम्हाला homework साठी आहे. Write chemical equations for the following conversions. First, CH3CH2Cl, ethyl chloride into CH3CH2CH2NH2, propanamide. Second, C6H5CH2Cl, benzyl chloride into C6H5CH2CH2NH2. Means, as an alkyl, 1,2-2-phenyl ethanamide. Okay, त्यामध्ये तुम्हाला prepare करायचे. First, आता इथे वन कार्बन मोर अल्काइल हलाइड पेक्षा एक कार्बन जास्त अमाइन आहे. देअरफोर फर्स्ट वी हॅव टू कन्वर्ट दिस अल्काइल हलाइड इनटू सायनाइड्स. काय करावं लागेल? वी हॅव टू कन्वर्ट दिस अल्काइल हलाइड इनटू सायनाइड बाय डूइंग केमिकल रिएक्शन विथ अल्कोहोलिक केसीएन. ओके, तुम्हाला हॅलोजन डेरिव्हेटिव्ह ऑफ अल्केन्स आणि अरेन्स मध्ये रिएक्शन झाले. ओके, अल्कोहोलिक केसीएन रिएक्ट विथ अल्काइल हलाइड फॉर्म द सायनाइड. ओके, याची केसीएन सोबत रिएक्ट झाली, काय फॉर्म होईल? CH3CH2CN प्लस केसीएल अँड दॅट सायनाइड undergoes reduction and forms amide. Okay, I am going to tell you again. Here's the answers, chemical equations, lihun. I will share that. But it's a part. Next lecture, we will go here. Method of preparation of amines are completed.